economic analysis of power plants. So we have studied what is mean by economic of power generation. What is mean by economic of power generation? So it defines as the art of determining the per unit cost of production of electrical energy is known as economic of power generation. Per unit cost जी काय calculate करतो electrical energy त्याला काय म्हणायचं आपण power generation, economic of power generation. A plant should provide reliable supply of electricity at minimum cost and it generally called plant economy. Cost of electrical energy, different types of costs are there. So first cost is a fixed cost. It is also called as a capital cost. Variable cost, it's also called as a operating cost or running cost. So and third type is a fuel cost. So first, what is mean by fixed cost? Anyone? What is mean by fixed cost? Please tell me fast. What is mean by fixed cost? काय fixed cost म्हणजे? कोण सांगते? What is mean by fixed cost? हाँ? काय fixed cost म्हणजे? समाधान मोरे व्हाट इज मीन बाय फिक्स्ड कॉस्ट काय फिक्स्ड कॉस्ट म्हणजे कसली कॉस्ट आहेत का समाधान मोरे हां मला हां सांगा काय फिक्स्ड कॉस्ट म्हणजे हां सांगा फास्ट सांगा काय कोणाला येते त्यांनी सांगा आणि नोट करा आणि सांगा काल झाले आपलं व्हाट इज मीन बाय फिक्स्ड कॉस्ट कॅपिटल इन्व्हेस्टमेंट इन इन्स्टॉलेशन Correct. Very good. It is the capital investment in the installation of complete plant, which includes fixed cost. Madhe konte konte cost include asat? Fixed cost madhe. Sanga fast loker. Equipment. Haan? Equipment cost. Equipment land cost. Azun. Land cost. Land cost. Land cost. Azun. Building cost. Okay. Very good. Azun. Mala sahi kalas kani hai. So land cost, building cost, equipment cost, installation cost, transmission and distribution line, cost of planning and designing of the plant, and various types of tax asel tumcha storage asel kiwa depreciation cost. These costs are included in fixed cost. So it is the capital investment in installation of complete plant. त्याला काय म्हणायचं फिक्स्ड कॉस्ट सेकंड कॉस्ट इज अ व्हेरिएबल कॉस्ट और व्हेरिएबल कॉस्ट इज ऑल्सो कॉल्ड एज अ ऑपरेटिंग कॉस्ट और रनिंग कॉस्ट सो व्हाट आर द डिफरंट टाइप्स ऑफ व्हेरिएबल कॉस्ट कोणते टाइप कॉस्ट इन्क्लूड करू शकतो आपण व्हेरिएबल कॉस्ट मध्ये सो लेबर कॉस्ट इज वन ऑफ द व्हेरिएबल कॉस्ट नेक्स्ट कॉस्ट ऑफ मेंटेनन्स और रिपेअर आपण जे काय रिपेअरिंग किंवा मेंटेनन्स करतो त्याची कॉस्ट कशामध्ये येते व्हेरिएबल कॉस्ट कॉस्ट ऑफ स्टोअर सुपरविजन कॉस्ट ऑफ ऑइल ग्रीस किंवा टॅक्स जे काय आहे हे कशामध्ये येते व्हेरिएबल कॉस्ट दीज कॉस्ट आर व्हेरिएबल टू बी कंटिन्युअसली फॉर द रनिंग द प्लांट म्हणजे ही डिपेंड करते तुमच्या जो काय प्लांट आहे त्याच्यावर काय करते ही कॉस्ट डिपेंड आहे ती व्हॅरी होत जाते त्याच्या अकॉर्डिंग टू प्लांट सो दिस इज नथिंग बट व्हेरिएबल कॉस्ट और इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ ऑपरेटिंग कॉस्ट और रनिंग कॉस्ट दिस इज नथिंग बट व्हेरिएबल कॉस्ट नेक्स्ट इज अ फ्युअल कॉस्ट The fuel cost is a cost which depends on the amount of electricity generated in kilowatt hour of electricity sent out per year. आपण per year ला किती electricity बाहेर पाठवतो त्याच्यावर तुमची कशाची कॉस्ट आहे फ्युअल कॉस्ट त्याच्यावर डिपेंड आहे सो टोटल कॉस्ट ऑफ द प्लांट इट इज सम ऑफ फिक्स्ड कॉस्ट प्लस रनिंग कॉस्ट किंवा ऑपरेटिंग कॉस्ट इट इज द सम ऑफ फिक्स्ड कॉस्ट प्लस रनिंग कॉस्ट And the annual fixed charges are calculated on the basis of kilowatt rating of the plant. आता जे काय annual fixed charges आहेत ते कशावर तुमच्या calculate करतो आपण किती kilowatt तुमची electricity generate झाली त्याच्यावर तुमचं annual fixed cost depend आहे. Next is a depreciation cost. So we have seen different types of example of depreciation cost. It is the amount to get aside per year. It is the amount to get aside per year from your income of the plant to meet the depreciation cost due to the wear and tear of the equipment.
इयर वियर एंड टियर ऑफ द इक्विपमेंट. अपन एक्जाम्पल बघितलं, एखादी बाईक असेल, तुम्हाला बाईक काय करायची, एक त्या बाईकचं 15 वर्ष फक्त काय आहे, लाईफ स्पॅन आहे, तर ते बाईक विकायची, तर मला 15 वर्षांनी नवीन बाईक घ्यायची, त्यासाठी मला एक थोडे बाजूला काढून ठेवावे लागतात पैसे, ते म्हणजे काय झाली, ती डिप्रिशिएशन कॉस्ट. सो द कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ऑफ द प्लांट इन्स्टॉल मस्ट बी रिकवर्ड बाय द टाइम ऑफ लाईफ स्पॅन ऑफ द प्लांट इज ओव्हर सो दॅट इट कॅन बी रिप्लेस्ड बाय अ न्यू प्लांट. एखाद्या गाडीचा एखाद्या प्लांटचा लाईफ स्पॅन किती आहे, 15 वर्ष आहे, तर 15 वर्षांनंतर मला काय करायचंय, ते रिप्लेस करायचंय प्लांट. त्यासाठी जी एक अमाऊंट आहे ती मी बाजूला काढून ठेवलेली आहे, त्या अमाऊंटला काय म्हणतो आपण, डिप्रिशिएशन कॉस्ट. सो द अमाऊंट कलेक्टेड बाय द वे ऑफ डिप्रिशिएशन बाय द टाइम प्लांट रिटायर्स इज इक्वल टू द कॅपिटल इन्व्हेस्टमेंट इन इन्स्टॉल्ड ऑफ द प्लांट. ज्यावेळी तुमचा प्लांट खराब होऊन जाईल, त्यावेळी तुमच्याकडे जे काही काढून ठेवलेला असेट आहेत किंवा काढून ठेवलेली जे काही हे आहे, मनी आहे तुमची, तर ती तुम्हाला युजफुल होणार आहे किंवा ज्यावेळी तुमचा प्लांट रिटायर होईल किंवा तो एक्सपायर होईल त्यावेळी. सो डिफरंट टाइप्स ऑफ डिप्रिशिएशन मेथड्स आर देअर. डिफरंट टाइप्स ऑफ डिप्रिशिएशन मेथड मीन्स आपला एखादा कोणताही प्रोडक्ट असू द्या, मोबाईल असू द्या, लॅपटॉप असू द्या, तर त्याचं मला डिप्रिशिएशन कॉस्ट काढायचे, तर त्याच्या डिफरंट मेथड्स आहेत किंवा टाईप्स आहेत त्याचे डिप्रिशिएशन काढण्याचे. तर फर्स्ट इज अ स्ट्रेट लाईन मेथड, सेकंड इज अ सिंकिंग फंड मेथड, थर्ड इज अ डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड. सो वी हॅव सीन स्ट्रेट लाईन मेथड, सिंकिंग फंड, डिमिनिशिंग. सिंकिंग फंड आपण अजून एकदा बघू काल जरा. स्ट्रेट लाईन मेथड मध्ये काल बघितलं आपण, जसं जसं तुमचं इयर्स वाढत जातील तसं तसं त्याची कॉस्ट काय होती, कमी होती, आणि जसे जसे इयर वाढत जाते तशी तशी त्याची स्क्रॅप व्हॅल्यू काय होती, वाढत जाते. इयर्स जसे जसे इन्क्रीज होत आहेत तशी तशी माझी स्क्रॅप व्हॅल्यू काय होती, वाढत जाते, आणि जसे जसे इयर्स जास्त होत आहेत किंवा इन्क्रीज होत आहेत युजफुल इयर्स, तशी तशी तुमची त्याची इनिशियल जी काय कॅपिटल कॉस्ट आहे ती काय होत जाते, कमी होत जाते ह्या ग्राफवरून आपल्याला. आणि स्क्रॅप व्हॅल्यू ही झिरो कधीच नसते कोणत्याही गोष्टीची, स्क्रॅप व्हॅल्यू 15% 10% स्क्रॅप व्हॅल्यू कोणत्याही गोष्टीला लास्ट पर्यंत असते, म्हणून हे झिरोला आपण कनेक्ट नाही केलं. नेक्स्ट हे बघितलं आपण, इन दिस मेथड व्हॉट इज द कॅपिटल कॉस्ट ऑफ इक्विपमेंट, ए इज नथिंग बट कॅपिटल कॉस्ट ऑफ इक्विपमेंट, जी इज अ सॅल्वेज व्हॅल्यू. व्हॉट इज मीन बाय सॅल्वेज व्हॅल्यू, सॅल्वेज व्हॅल्यू इज ऑल्सो कॉल्ड एज अ स्क्रॅप व्हॅल्यू. Salvage value is also called as a scrap value. And N is the nothing but useful years. N is nothing but useful years. Useful years. And D is a depreciation charge per year. म्हणजे depreciation काढायचं मला, तर D is equal to A minus G divided by N. A is capital cost of investment, equipment. G is nothing but scrap value or salvage value. And N is nothing but useful years. So what is the formula for the straight line method? D is equal to A minus G divided by N. This formula for the straight line method to calculate depreciation value of any equipment. Next is the sinking fund method. So आपण बघितलं काल, अजून एकदा बघा. In this method, the depreciation cost is calculated. The annual amount to be set aside per year, annual amount to be set aside per year consists of annual installment plus compound interest on all installment. म्हणजे मी एक A amount बाजूला काढून ठेवते plus A वर मला interest जो आहे, जो A वर interest दिलेला आहे ती पण amount आपण काय करतोय, बाजूला काढून ठेवतोय. म्हणजे इन दिस डिप्रिशिएशन कॉस्ट कॅल्क्युलेटेड कशी करतात, तर ते आता बघायचं आपल्याला. इन दिस मेथड सम ऑफ द मनी इज सेफ असाइड एव्हरी इयर फॉर एन इयर्स अँड इंटरेस्ट टू द अर्न इन कंपाऊंड इंटरेस्ट. त्याच्यामध्ये काय वापरतो आपण, कंपाऊंड इंटरेस्ट वापरतो. सो कन्सिडर, आता लक्ष द्या बरं काय सगळे जण. कन्सिडर ए इज इक्वल टू अमाऊंट सेट असाइड ऍट द एंड ऑफ इच इयर. ए इज नथिंग बट अमाऊंट सेट असाइड ऍट द एंड ऑफ इच इयर. मग तुम्ही नंबर ऑफ इयर्स घ्या एम, नंबर ऑफ इयर्स किती घेतले मी एन, नंबर ऑफ इयर्स किती घेतले मी एन, आणि एन इज इक्वल टू लाईफ ऑफ प्लांट इन इयर्स. एन इज नथिंग बट लाईफ ऑफ प्लांट इन इयर्स. एस इज नथिंग बट स्क्रॅप व्हॅल्यू. एस इज नथिंग बट स्क्रॅप व्हॅल्यू ऍट द एंड ऑफ प्लांट लाईफ, ऍट द एंड ऑफ प्लांट लाईफ. आय इज नथिंग बट रेट ऑफ इंटरेस्ट. आय इज नथिंग बट रेट ऑफ इंटरेस्ट. अँड पी इज इनिशियल इन्व्हेस्टमेंट.
पी इज इनिशियल इन्वेस्टमेंट। आता बघा, आता सगळे जण बघा, बघा अमाउंट सेट असाइड ऍट द एंड ऑफ फर्स्ट इयर, जी काय एक अमाऊंट आहे ए अमाऊंट, ती मी पहिल्या इयरच्या एंडला बाजूला ठेवली, ती अमाऊंट किती आहे ए आहे। इथपर्यंत काय डाऊट? फक्त एंडला मी काय केली, ए अमाऊंट बाजूला ठेवली। नाव आता फॉर सेकंड इयर, अमाऊंट ऍट द एंड ऑफ सेकंड इयर, पहिल्या वर्षाची ए माझ्याकडे आहे प्लस दुसऱ्या वर्षाचं इंटरेस्ट ऑन ए, मीन्स ए इंटू आय, मीन्स तुमचं काय झालं ए प्लस ए आय, ए ए कॉमन निघालं, ए इंटू वन प्लस आय, म्हणजे सेकंड इयरची अमाऊंट किती निघाली तुमची ए प्लस, सॉरी ए इंटू वन प्लस आय आली। आता अमाऊंट ऍट द एंड ऑफ थर्ड इयर, मग आता थर्ड इयरला अमाऊंट किती येणार फॉर थर्ड इयर, ए इंटू वन प्लस आय ब्रॅकेट स्क्वेअर। फॉर फोर्थ इयर, फॉर फोर्थ इयर किती येईल, चौथ्या वर्षी किती येईल अमाऊंट सांगा एनी वन, फॉर फोर्थ इयर किती येईल अमाऊंट, ए इंटू वन प्लस आय क्यूब। हा करेक्ट, व्हेरी गुड, ए इंटू वन प्लस आय रेस टू क्यूब। सिमिलरली अमाऊंट सेट असाइड ऍट द एंड ऑफ, नंबर ऑफ इयर्स आहेत कुठलाही माहित नाही आपल्याला, म्हणून आपण एन कन्सिडर केलं, नंबर ऑफ इयर्स एन कन्सिडर केलं, म्हणजे पहिल्याला इथं वन आली, इथं क्यूब, सेकंड आलं क्यूब आलं, म्हणजे एन मायनस वन, ए इंटू वन प्लस आय एन मायनस वन कशाला आली, ही नंबर ऑफ इयर्स एन ला आली। इथपर्यंत कळालं सगळ्यांना? अमाऊंट सेट असाइड ऍट द एंड ऑफ एन इयर्स, एन इयरला किती येणार म्हणजे ए इंटू वन प्लस आय एन मायनस वन, ही कशाला आली एन इयर्स ला आली। आता मला काय बघायचंय, टोटल अमाऊंट ऑफ डिप्रिशिएशन कॉस्ट अक्युम्युलेटेड इन एन इयर इज कन्सिडर्ड एक्स, जी काय टोटल डिप्रिशिएशन कॉस्ट आहे ती मी एक्स नी केली, एन नंबर ऑफ इयर्स किती एन ला, तर एक्स इज इक्वल टू सम ऑफ अमाऊंट अक्युम्युलेटेड इन एन इयर्स, सम सगळे जे काय वर्ष आहेत त्यांची काय केली मी सम केली, मग एक्स इज इक्वल टू काय येणार ए, पहिल्या इयरची काय आली फर्स्ट इयरची ऍट द एंड ऑफ फर्स्ट इयर वन म्हणजे ए आली, सेकंड इयरची ए इंटू वन प्लस आय, हे इथं नाहीये वन प्लस आय, फॉर थर्ड इयर ए इंटू वन प्लस आय ब्रॅकेट स्क्वेअर, फॉर थर्ड इयर ए इंटू वन प्लस आय क्यूब, डॅश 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 अप टू नंबर ऑफ इयर्स किती एन, सो ए इंटू वन प्लस आय एन मायनस वन, ही लाईन बघा, एक्स इज इक्वल टू, एक्स इज इक्वल टू ए फॉर फर्स्ट इयर ऍट द एंड ऑफ फर्स्ट इयर, फॉर द एंड ऑफ सेकंड इयर, फॉर द एंड ऑफ थर्ड इयर, फॉर द एंड ऑफ फोर्थ इयर अँड अप टू नंबर ऑफ इयर्स एन, म्हणजे ए इंटू वन प्लस आय रेस टू एन मायनस वन। अप टू दिस, दिस इज द इक्वेशन नंबर वन, म्हणजे इक्वेशन नंबर वन कधी काढायचं, ए फक्त काय करायचं, ह्यातनं कॉमन काढायचा, ह्यातनं ए कॉमन, ह्यात ए आहे, ह्यात ए आहे, इथं ए आहे, इथं ए आहे, प्रत्येक ठिकाणी ए आहे, तर ए अमाऊंट काय केलं बाजूला, म्हणजे ए तुमचा कॉमन निघाला, मग इन ब्रॅकेट, इन ब्रॅकेट काय झालं वन, ए इथं गेल्यानंतर इथं काय राहिलं वन प्लस वन प्लस वन प्लस आय प्लस वन प्लस आय ब्रॅकेट स्क्वेअर प्लस वन प्लस आय ब्रॅकेट क्यूब प्लस वन प्लस आय रेस टू फोर प्लस वन प्लस आय रेस टू एन मायनस वन, दिस इज नथिंग बट इक्वेशन नंबर वन, दिस इज इक्वेशन नंबर वन। नाव मल्टीप्लाइंग अबो इक्वेशन बाय वन प्लस आय, ह्या इक्वेशनला मला काय करायचंय वन प्लस आय ने मल्टीप्लाय करायचंय दोन्ही साईडला, मग मी काय लिहिलं एक्स आहे ते प्लस वन प्लस आय, मला काय करायचंय ह्यानी मल्टीप्लाय केलं आपण कशाने वन प्लस आय नी एक्स ला मल्टीप्लाय केलं, इज इक्वल टू दोन्ही साईडला मल्टीप्लाय करायचंय ए, हे ए आहे तसं लिहिलं इथं ए, वन प्लस आय ने मल्टीप्लाय केलं, वन प्लस आय ने मल्टीप्लाय केलं आणि इक्वेशन आहे तसं लिहिलं परत वन प्लस आय, वन प्लस आय स्क्वेअर, वन प्लस आय क्यूब अप टू वन प्लस आय रेस टू वन मायनस एन मायनस वन। अप टू दिस एनी डाऊट? इथपर्यंत कळलं सगळ्यांना? कळालं? आता बघा एक्स, एक्स ने काय केलं ह्या इक्वेशन आता मल्टीप्लाय केलं, मग एक्स इंटू वन एक्स आलं, एक्स इंटू एक्स आय, एक्स आय आलं, इज इक्वल टू, इज इक्वल टू ए आहे तसं कॉमन ठेवलं ए
इन टू आता वन प्लस आई ने मला काय करायचंय मल्टीप्लाय करायचंय आतले टर्मला वन प्लस आय इन टू वन किती आलं वन प्लस आय परत वन प्लस आय इन टू वन प्लस आय स्क्वेअर क्यूब फोर म्हणजे ह्यात आतमध्ये तुम्ही त्याला मल्टीप्लाय करत गेला की एक एक ने आता रेस टू वाढणार आहे प्लस वन प्लस आय रेस टू एन आता हे एन कसं आलं तर वन प्लस आय इन टू वन प्लस आय रेस टू एन किती आलं बघा वन प्लस आय इन टू करतोय आपण कुठल्या टर्मला इन टू करतोय आता वन प्लस आय वन प्लस आय रेस टू एन मायनस वन मग काय होणार ह्याच इथला वन इथं काय असणार आहे वन असणार आहे म्हणजे ह्याची काय होणार बेरीज वन प्लस एन मायनस वन वन प्लस वन ला मायनस वन गेले राहिले किती एन म्हणजे इथं काय राहिला तुमचा इथं काय राहिला वन प्लस आय रेस टू एन राहिलं इथं येते का लक्षात आहे प्रत्येक टर्मला काय केलं वन प्लस आय नी मल्टीप्लाय केलं एक्स इंटू वन एक्स एक्स इंटू आय एक्स आय इज इक्वल टू ए आहे तसा ठेवला वन प्लस आय इंटू वन वन प्लस आय वन प्लस आय इंटू वन प्लस आय वन प्लस आय ब्रॅकेट स्क्वेअर वन प्लस आय इंटू वन प्लस आय ब्रॅकेट स्क्वेअर वन प्लस आय ब्रॅकेट क्यूब फोर म्हणजे इथं आणि ह्या टर्मला आल्यानंतर काय होणार एन मायनस वन प्लस इथला वन असणार आहे कशाचा वन प्लस आयचा तर एन मायनस वन प्लस वन काय होणार मायनस वन प्लस वन गेले एन राहील दिस इज इक्वेशन नंबर टू दिस इक्वेशन नंबर वन आता काय करायचंय मला सबस्ट्रॅक्ट फ्रॉम टू मायनस वन करायचंय इक्वेशन टू मायनस वन दोन मधून इक्वेशन वन मी वजा करणार तर बघा आता दोनचं काय इक्वेशन नंबर टू काय एक्स प्लस एक्स आय इथं लिहिलं एक्स प्लस एक्स आय टू मायनस वन करायचंय मला म्हणजे इथं काय आहे माझा वन मध्ये एक्स आहे मग इथं घेतला एक्स एक्स प्लस एक्स आय मायनस एक्स इज इक्वल टू ए सगळीकडे कॉमन आहे ए इन ब्रॅकेट वन प्लस आय आता हे सेकंड इक्वेशन मधून आपण फर्स्ट वजा करतोय वन प्लस आय प्लस वन प्लस आय ब्रॅकेट स्क्वेअर जे काय आहे सेकंड इक्वेशन आहे तसं लिहिलं मायनस मायनस ए इन ब्रॅकेट वन आता मायनस आहे मायनस प्लस काय होतं मायनस प्लस काय होतं आतमध्ये गेल्यावर मायनस होतं हा कॅन्सल होणार आहे आता हे इथं मायनस म्हणजे सगळ्या टर्म ह्या मायनस मायनस आल्या म्हणजे वन प्लस आय ला वन प्लस आय हे प्लस आणि मायनस गेलं स्क्वेअरला हे स्क्वेअर गेलं थर्डला ह्या क्यूबला हे क्यूब गेलं फोर्थला फोर्थ गेलं आता बघा वन प्लस आय रेस टू एन राहिलं इथं आणि वन प्लस आय रेस टू एन मायनस वन इकडं आहे आपलं वन मध्ये काय आहे एन मायनस वन आणि सेकंड मध्ये काय आहे एन म्हणजे तुमचं कसं येतंय वन प्लस एन रेस टू एन सॉरी आय हे आय वन प्लस आय रेस टू एन मायनस सेकंड मधून आपण फर्स्ट वजा करतोय वन प्लस आय रेस टू एन मायनस वन मग आता हे एन मायनस वन म्हणजे इथं कुठेतरी असणार आहे अजून ते पण मायनसला मायनस जाणार आहे मग राहणार आहे तुमची कोणती टर्म ही एन एन टर्म राहणार आहे फक्त म्हणजे लास्टला काय राहिलं तुमचं एक्स आय इज इक्वल टू ए इन इथला मायनस वन राहिला मायनस वन प्लस वन प्लस आय रेस टू एन मग हे व्यवस्थित करून इक्वेशन लिहिलं आपण एक्स आय प्लस टर्म आधी लिहिली वन प्लस आय रेस टू एन मायनस वन इन ब्रॅकेट ए एक्स आय वन प्लस आय रेस टू एन मायनस वन हे तुमचं आलं इथपर्यंत कळालं का इथपर्यंत कळालं इथपर्यंत कळालं का हो किंवा नाही काहीतरी सांगा यस मॅम हा आता नेक्स्ट नेक्स्ट काय आहे ही टर्म कळाली तुम्हाला की काय आलंय आपलं एक्स आय आलंय मग आता हे आय मी काय घेतलं खाली डिनॉमिनेटरला आय म्हणजे पुढच्या ह्याच्यात बघा एक्स इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट वन प्लस आय रेस टू एन मायनस वन डिवायडेड बाय आय ही टर्म मिळाली मला आता व्हॉट इज मीन बाय एक्स इनिशियल व्हॅल्यू मायनस स्क्रॅप व्हॅल्यू मग इनिशियल व्हॅल्यू कशाला म्हणलंय आपण पी इज ओरिजिनल व्हॅल्यू किंवा इनिशियल व्हॅल्यू
माइनस सेल्वेज वैल्यू और स्क्रैप वैल्यू एस है, मैं पी माइनस एस मैं कशा मध्य कंसिडर पी माइनस एस एक्स रिप्लेस पी माइनस एस इज इक्वल टू पी माइनस एस इज इक्वल टू ए है तस इकड़े ए है तसल है वन नंतर काय लिहिलं वन प्लस आई रेस टू एन माइनस वन डिवाइडेड बाय आई मैं व्हाट इज द फॉर्म्यूला फॉर कॉस्ट ए इज इक्वल टू काय आला लास्ट फॉर्म्यूला ए इज इक्वल टू आई डिवाइडेड बाय पी माइनस एस इन ब्रैकेट वन प्लस आई रेस टू एन खाली माइनस वन हा झाला तुमचा कशाचा सिंकिंग फंड मेथड फॉर्म्यूला ऑफ सिंकिंग फंड मेथड ए इज इक्वल टू आई डिवाइडेड बाय पी माइनस एस इन ब्रैकेट वन प्लस आई रेस टू एन माइनस वन सो व्हाट इज मीन बाय पी इनिशियल वैल्यू व्हाट इज मीन बाय एस स्क्रैप वैल्यू आई इज इंटरेस्ट एन इज नंबर ऑफ इयर्स एंड माइनस वन दिस इज द सिंकिंग फंड मेथड फॉर्म्यूला कळलं का सॉरी एक मिनिट आपण काय घेतलंय ए ए कॅल्क्युलेट केलंय ए ए कॅल्क्युलेट केलंय मग ए इकडे ठेव पी मायनस एस वन प्लस आय रेस टू एन हे खालीच येणार हे वर येणार हे एवढं ही टर्म तर वाईस वर्षा होणार आणि पी मायनस एस खाली पी मायनस एस इथंच राहणार का सॉरी एक मिनिट ए इज इक्वल टू मला हा ए आहे तसा इकडे ठेवला आपण मग ही व्हॅल्यू इकडे जाणार आय डिवायडेड बाय वन प्लस आय रेस टू एन मायनस वन इन टू पी मायनस एस असे येणार हे बरोबर आहे का हा हे बरोबर सो दिस इज द फॉर्म्युला ऑफ सिंकिंग फंड मेथड सिंकिंग फंड मेथड म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला काय करायचंय असेट वेगळा बाजूला ठेवायचा आणि त्याच्यावरचा इंटरेस्ट म्हणजे तुम्हाला ज्यावेळी एखादी तुमची गोष्ट आहे ती खराब होईल म्हणजे ते त्याचा युज नाही राहणार स्क्रॅप होईल त्यावेळी तुम्हाला परत ती रिप्लेस करायची गोष्ट तर त्या रिप्लेस करताना तुमच्याजवळ एक कॅश पाहिजे एक व्हॅल्यू म्हणजे एक असेट आपण बाजूला ठेवले त्यासाठी तर ते पाहिजे ते हे करण्यासाठी विकत घेण्यासाठी त्यामुळे ह्याला काय म्हणायचं सिंकिंग फंड मेथड ह्याला काय म्हणायचं सिंकिंग फंड मेथड आता नेक्स्ट कुठली होती डिमिनिशिंग मेथड डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड सो डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड मध्ये फक्त काय पर इयर अमाऊंट पर इयर जे काय आपण अमाऊंट जी आहे ती डिक्रीज होती आणि लाईफ ऑफ प्लांट काय होती इन्क्रीज होती म्हणजे एखादा प्लांट घेतला आपण आणि त्या प्लांटची जी काय ग्रोथ झाली त्या ग्रोथ झाल्यामुळं आपली जी काय आपल्याला प्रॉफिट होणार आहे त्यातून प्लांट मधून तर तो प्लांट मधल्या प्रॉफिट मुळे आपली जी काय अमाऊंट आपण बाजूला ठेवणार आहे ती काय होती कमी होती आणि जी प्लांटची लाईफ होती ती इन्क्रीज होती ह्याला काय म्हणायचं डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड सो कन्सिडर पी इज इनिशियल व्हॅल्यू एक्स इज अ रेट ऑफ इंटरेस्ट डिप्रिशिएशन अमाऊंट ऍट द एंड ऑफ फर्स्ट इयर आता ऍट द एंड ऑफ फर्स्ट इयर किती येईल पी इंटू एक्स काहीतरी इंटरेस्ट असेल 10% 50% 5% एक्स डिवायडेड बाय 100 कोणतीही अमाऊंट असेल त्याची पी पी म्हणजे इनिशियल कॉस्ट आहे 10,000 ला 20,000 ला मोबाईल घेतला 10% त्याच्यावर तुमचं असेट आपण बाजूला ठेवले डिवायडेड बाय 100 म्हणजे किती आली 20,000 इंटू 10 डिवायडेड बाय 100 मग किती आलं द अमाऊंट सेट असाइड ड्युरिंग फर्स्ट इयर ऍट द एंड ऑफ फर्स्ट इयर 20,000 इंटू 10 डिवायडेड बाय 100 2,000 काय आली तुमची अमाऊंट आली बाजूला ठेवायची प्रत्येक इयर नंतर बॅलन्स करण्यासाठी काय 20,000 मायनस 2,000 18,000 राहिले तुमची पी किती आली 18,000 परत ड्युरिंग सेकंड इयर परत 18,000 काय करायचं परत 18,000 गुणुले काय करणार तुम्ही एक मिनिट
हे 18,000 आहेत, हे 18,000 आहेत, तर 18,000 काय करणार परत, 18,000 गुणुले 10 डिवाइडेड बाय 100 किती येतात, किती येतात परत, 1800, हे येतात 1800. सो इथं काय येणार परत, 1800 येणार. ते 1800 कसे करायचे, मायनस करायचे कशातून, 18,000 हे 18,000 मायनस 1800 केले, किती राहिले, 16,200. परत 16,200 घ्यायचे, त्याच्यावर 10% डिवायडेड बाय 100 करायचं, म्हणजे परत येणार 1620 येणार. मग 1620 परत 16,200 म्हणून मायनस करायचे, परत 14,000 काय येते, 14,580 येते. म्हणजे सिमिलरली हाऊ टोटल डिफरंट कॉस्ट तुम्ही कॅल्क्युलेट करणार, 2,000 + 20,000 + 1,800 + 1,620 + 1,458 अशी काय येणार तुमची डिफरंट कॉस्ट तुम्ही कॅल्क्युलेट करणार, फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर. दिस इज द डिमिनिशिंग. म्हणजे डिमिनिशिंग का म्हटलं ह्याला, तर फर्स्टला तुमची 2,000 आली, 20,000 होती, परत 18,000 झाली, परत 16,200 झाली, परत 14,580 झाली, म्हणजे व्हॅल्यू काय होत जाते, कमी कमी होत जाते तुमची. तर त्याला काय म्हणायचं, डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड. दीज आर द थ्री मेथड्स. कशाच्या थ्री मेथड्स आहेत, ह्या डिप्रिशिएशन कॅल्क्युलेट करण्याच्या थ्री मेथड्स आहेत. फर्स्ट कोणती, फर्स्ट मेथड कोणती, फर्स्ट मेथड कोणती, स्ट्रेट लाईन मेथड, स्ट्रेट लाईन मेथड, स्ट्रेट लाईन मेथड. सेकंड मेथड, सेकंड मेथड, सिंकिंग फंड मेथड, सिंकिंग फंड मेथड, व्हेरी गुड. अँड थर्ड मेथड इज डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड, डिमिनिशिंग व्हॅल्यू मेथड. दीज आर द थ्री मेथड्स फॉर कॅल्क्युलेट, टू कॅल्क्युलेट द डिप्रिशिएशन कॉस्ट. सो प्लीज राईट डाऊन वन एक्झाम्पल, असंच एक्झाम्पल घ्या, कॅल्क्युलेट करा. युझिंग स्ट्रेट लाईन मेथड यू हॅव टू कॅल्क्युलेट, यू हॅव टू कॅल्क्युलेट डिप्रिशिएशन चार्ज पर इयर, यू हॅव टू कॅल्क्युलेट डिप्रिशिएशन चार्ज पर इयर. घ्या, कॅपिटल कॉस्ट ऑफ द इक्विपमेंट, कॅपिटल कॉस्ट ऑफ इक्विपमेंट इज, कॅपिटल कॉस्ट ऑफ इक्विपमेंट इज 30,000, 30,000 स्क्रॅप व्हॅल्यू, स्क्रॅप व्हॅल्यू आफ्टर यूज, युझिंग स्क्रॅप व्हॅल्यू आफ्टर युझिंग इज 3,000, 3,000 अँड नंबर ऑफ युजफुल इयर्स, अँड नंबर ऑफ, नंबर ऑफ युजफुल इयर्स इज 5 इयर्स, नंबर ऑफ युजफुल इयर्स इज 5 इयर्स. सो कॅल्क्युलेट डिप्रिशिएशन चार्ज पर इयर, कॅल्क्युलेट डिप्रिशिएशन चार्ज पर इयर. किती आलं सांगा डिप्रिशिएशन चार्ज, डिप्रिशिएशन चार्ज किती आलं सांगा, 30,000. तुमची कोणती कॉस्ट आहे, कॅपिटल कॉस्ट ऑफ इक्विपमेंट मायनस स्क्रॅप व्हॅल्यू 3,000 आणि नंबर ऑफ इयर्स 5 आहे. किती आली डी, डिप्रिशिएशन कॉस्ट. कॅल्क्युलेट करा आणि सांगा. कॅपिटल कॉस्ट किती दिली, 30,000, कोणाच्या लक्षात नसेल तर सॅल्वेज व्हॅल्यू किती दिली, 3,000. पेन असतो ना, आणि डिप्रिशिएशन इयर्स किती दिलेत, 5 इयर्स. And what is the formula? Formula is D is equal to A minus G divided by N.
d is equal to a minus g divided by n. So what is d? D is equal to a. What is the value of a? 30,000 minus 3,000 divided by 5. What is the value? What is the value? 5,400. ठीक आहे आली डिप्रिशिएशन कॉस्ट. आता लिहा डिप्रिशिएशन कॉस्ट. डिप्रिशिएशन चार्ज पर इयर इज, डिप्रिशिएशन चार्ज पर इयर इज 7,000 useful years, useful years 7 years and capital cost of the equipment, capital cost of equipment is 27,000. So calculate the scrap value. Calculate the scrap value. किती येते? 7,000 is equal to a. A किती दिली? 27,000. A किती दिली? 27,000 minus scrap value you have to calculate divided by number of useful years 7. किती आला g? G is equal to 7,000 × 7 = -7,000
24 येते का 22 येते 22 येते जर असे म्हणजे छोटे छोटे क्वेश्चन विचारतील फॉर एक्झाम्पल मला सांगायचं होतं फक्त स्क्रॅप आलो निगेटिव्ह नसते ना हा नसतेच निगेटिव्ह पॉझिटिव्ह असते माझे द्यायच्या किमती चुकले मी मनानं दिलं होतं ते एक्झाम्पल विचार करून टाकावं लागतंय त्यात पण कळालं ना कॅल्क्युलेट कशा असू शकतं फॉर एक्झाम्पल निगेटिव्ह नसती हे फक्त लक्षात ठेवा नसत निगेटिव्ह हे झालं हे आणि सिंकिंग फंड मेथडचे एक्झाम्पल नाही येणार म्हणजे हे ह्या ह्याच्यावर फक्त एमसीक्यू टाइप म्हटलं तर फॉर्म्युलेच येतील किंवा असे म्हणजे छोटे छोटे येईल असं ड्युरिंग सेकंड इयर किती येईल मग असं पूर्ण असं एक्झाम्पल नाही येणार ह्याच्यावर ह्याच्यावरचे बघा फर्स्ट एमसीक्यू दिसतोय का सगळ्यांना अन्युअल डिप्रिशिएशन कॉस्ट कॅल्क्युलेटेड बाय सिंकिंग फंड मेथड स्ट्रेट लाईन मेथड बोथ ए अँड बी अँड एस्टिमेट व्हॅल्यू आन्सर काय येते आन्सर काय येते अन्युअल डिप्रिशिएशन कॉस्ट कोणत्या मेथडने आपण कॅल्क्युलेट करू शकतो सिंकिंग फंड मेथड स्ट्रेट लाईन मेथड बोथ ए अँड बी अँड एस्टिमेट व्हॅल्यूज कशाने ऐकू येते का येते का ऐकू कमी माझं म्यूट झालं का येते का ऐकू अजय गवळी येते का ऐकू येस मॅम मला आवाज कोणाचाच येत नाही पण काय आन्सर त्याचा आन्सर दिसतंय की तिथं ते पण सांगायला कष्ट पडत का सगळं बोथ ए अँड बी नेक्स्ट डिप्रिशिएशन चार्जेस आर हाय इन केस ऑफ डिप्रिशिएशन चार्जेस आर हाय इन केस ऑफ थर्मल प्लांट डिझेल प्लांट हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट एनी ऑफ द अबो तर आन्सर इज थर्मल पॉवर प्लांट किंवा थर्मल प्लांट हे तुम्हाला आता ह्याला टाकते मी क्विज पुढची त्यामध्ये हे सगळे सॉल्व्ह करा जास्त नाही येत त्याच्यावर एमसीक्यू मग आपला फर्स्ट सेक्शन इथं संपतोय अजून ह्यातले दोन बीट राहिलेत ते दोन बीट पुढच्या लेक्चरला घेऊ आपण इथं आपला मग चॅप्टर आता फक्त राहिलंय काय तुमचं सिलेक्शन ऑफ पॉवर प्लांट इक्विपमेंट बॉयलर सिलेक्शन ऑफ बॉयलर कसं करायचं टाईप ऑफ फ्युअल टाईप ऑफ लोड कशावरून सिलेक्ट करायचं सिलेक्शन ऑफ प्राईम मूवर एटीडीतला भाग आहे जरा जरा सिलेक्शन ऑफ साईज अँड नंबर ऑफ जनरेटिंग युनिट सिलेक्शन ऑफ साईट फॉर पॉवर स्टेशन हे दोन तीन पॉईंट राहिलेत ते नेक्स्ट लेक्चरला घेऊ सिलेक्शन साईट फॉर न्युक्लिअर पॉवर प्लांट हे त्याच्यावर तुम्हाला कळेल आता हे तीन झाल्यावर हा क्वेश्चन ह्याच्याशी रिलेटेड आहे सेकंड वाला हा डिप्रिशिएशन चार्जेस आर हाय इन केस ऑफ ओके प्रेझेंट द्या थँक्यू